सगळ्यांचं मनापासून स्वागत. कुठलंही काम यशस्वीपणे पूर्ण करत असताना आपला स्वतःवरचा विश्वास हा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. आत्मविश्वास यशाची गुरुकिल्ली कसा ठरू शकतो याची आज आपण माहिती घेणार आहोत. कार्यक्रमाची सुरुवात आपण एका सुविचाराने करतो. सुविचार असा आहे: कौशल्य आणि आत्मविश्वास हे अजिंक्य सैन्य आहे. कौशल्य आणि आत्मविश्वास हे अजिंक्य सैन्य आहे. कुठलंही काम करत असताना त्या कामामधलं कौशल्य हे तर महत्त्वाचं असतंच, पण त्याहूनही अत्यंत महत्त्वाचं असतं ते म्हणजे हे काम मी पूर्ण करणारच असा स्वतःवरचा विश्वास. हा आत्मविश्वास जो असतो तो कधी कधी या कौशल्यावरही मात करून जात असतो आणि आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोचवत असतो. आज जागतिकीकरणामुळे ज्ञानाची अनेक नवीन नवीन क्षेत्रांची कवाडं आपल्यासाठी उघडलेली आहेत आणि आता असंही झालेलं आहे की अनेक नवीन क्षेत्रांसाठी अमुक एक वयाची मर्यादाच आहे असं सुद्धा राहिलेलं नाहीये. फक्त गरज आहे ती म्हणजे त्या क्षेत्रासाठी आपल्या मनाची चांगली तयारी करणं, आपलं मन हे सक्षम करणं, ही काळाची गरज आहे. आत्मविश्वास आणि त्या आत्मविश्वासामधून व्यक्तिमत्व विकास कसा साधू शकतो आणि आपल्याला आपलं ध्येय प्राप्त करणं कसं सोपं होऊ शकतं याची माहिती देण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत समीर सुर्वे. नमस्कार सर. नमस्कार. कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. समीर सुर्वे यांचा परिचय असा: व्यक्तिमत्व विकास आणि संभाषण कौशल्याचं मार्गदर्शन करण्यासाठी समीर सुर्वे यांनी 1989 मध्ये पथिक या संस्थेची स्थापना केली. पथिक आत्मविश्वास प्रशिक्षण क्रम, पथिक प्रेरणा अशा कार्यक्रमांमधून हजारो जणांना स्वतःमधल्या सुप्त गुणांचा विकास करण्यासाठी गेल्या 2 दशकांहूनही अधिक काळ ते मार्गदर्शन करत आहेत. अनेक नामवंत कंपन्यांनी समीर सुर्वे यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घेतलाय आणि त्याचबरोबर निरनिराळ्या वयोगटातल्या प्रशिक्षणार्थींनी सुद्धा या कार्यक्रमाचा उपयोग करून आपल्यातल्या क्षमतांचा पुरेपूर वापर केलाय आणि घवघवीत यश मिळवलंय. बरेचदा काय होतं की आपल्याला काही एक ठराविक ध्येय गाठायचं असतं, आपल्याला माहित असतं की हे माझं जीवनाचं ध्येय आहे, पण काही ना काही कारणांनी आपण दुसऱ्या कुठल्या तरी कामात अडकले जातो किंवा आपण कामाच्या मागे राहतो, एखाद्या चाकोरीमध्ये अडकतो आणि मग बऱ्याच वर्षांनी आपल्या असं लक्षात येतं की अरे हे माझं ध्येय होतं, पण ते ध्येय आता मी कसं प्राप्त करू शकेन, आता जर मी सुरुवात केली तर त्या ध्येयापर्यंत मी पोहोचू शकेन का. हे आणि असे अनेक प्रश्न आपल्या सुद्धा मनामध्ये आज नक्कीच असतील. हे सगळे प्रश्न घेऊन आपण सुद्धा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचे. त्यासाठी आपले फोन नंबर्स पाहून घ्या. आपले फोन नंबर्स आहेत 24908050 आणि 24988050. मुंबई बाहेरच्या प्रेक्षकांसाठी STD कोड आहे 022. तेव्हा भरपूर प्रश्न विचारा आणि कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. सर, आत्मविश्वासाचा जो अभाव असतो, आत्मविश्वास नसणं, हे बरेच वेळेला अडथळा ठरू शकतं अनेक ठिकाणी. तर आत्मविश्वास बळकट करून ध्येयापर्यंत पोचायला तुम्ही मार्गदर्शन करता, प्रशिक्षण देता. पण प्रशिक्षण हेच कार्यक्षेत्र आहे असा आत्मविश्वास तुम्हाला कसा काय वाटला आणि तुम्ही हे कसं काय सुरू केलं त्याबद्दल थोडक्यात. त्याचं श्रेय मी 3 व्यक्तींना देईन. एक माझे आई वडील आणि एक माझे गुरु. शाळेत कसं होतं, शाळेत मी त्या कॅटेगरीमध्ये होतो जिथे बहुतेक लोक असतात. म्हणजे तुम्ही कुठच्याही वर्गात जर पाहिलं तर बाईंना किंवा सरांना 2 गटांच्या लोकांची नावं नेहमी माहिती असतात. जे पहिले 5 मध्ये येतात ते किंवा जे नेहमी नापास होतात ते. मधला जो गट असतो 90% मुलं, जे आपण खरं फार अभिमानाने मिरवतो की आम्ही फर्स्ट क्लास स्टुडंट आहोत. त्यांनी काय फायदा होतो देवाला माहिती, पण मीही त्यातच होतो. ना मी कधी पहिला आलो ना मी कधी नापास झालो. त्यामुळे आत्मविश्वासाचा अभाव काय असतो किंवा न्यूनगंड काय असतं या बाबतीत मी PhD केली असेल असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे मी प्रचंड कोंडमारा व्हायचा जीवाचा शाळेत असताना. हाईट विशेष नव्हती, कधी स्पोर्ट्समध्येही जास्त प्रावीण्य नव्हतं. त्यामुळे मला माझं भवितव्य काय हा एक मोठा प्रश्नचिन्हच होता. माझ्या वडिलांना नेहमी असं वाटायचं की मी आणि माझ्या भावाने आम्ही दोघांनी आयुष्यात काहीतरी वेगळं करावं. वेगळं म्हणजे त्याने आम्हाला 2 गोष्टींची गुरुकिल्ली दिली होती. नंबर 1 ते म्हणाले होते की तेच काम करा जे तुम्हाला मनापासून आवडतं, आणि नंबर 2 त्यांनी सांगितलेलं की तुम्ही आयुष्यात काही करा पण नोकरी करू नका. माझे वडील सेंट्रल बँकेत होते, माझी आई सिप्ला लॅबोरेटरीजमध्ये होती. ते म्हणाले नोकरी करून काही मजा आली नाही, त्यामुळे तुम्ही काय हवं ते करा पण नोकरी करू नका. मग प्रश्न होता करायचं काय. तर त्यांची अशी श्रद्धा होती की प्रत्येक माणूस जन्माला येताना त्याला काहीतरी एका गोष्टीची मनापासून आवड असते. ही लाईक समथिंग, ही इज पॅशनेट अबाउट समथिंग. पॅशन शोधायचं कसं
याकरता त्यांनी मी शाळेत असल्यापासूनच विविध कोर्सेसना मला पाठवण्याची सुरुवात केली. म्हणजे मी फोटोग्राफी केलंय, मी कम्प्युटर्स केलंय, मी एअर रायफल शूटिंग केलंय, मी हॉर्स रायडिंग केलंय. बापरे. आणि त्या प्रत्येक कोर्सला ते मला पाठवायचे आणि कोर्स पाठवल्यानंतर विचारायचे, काय रे आवडलं का? त्यावेळेला माझ्या मनाचा अधिक कोंडमारा व्हायचा, कारण मला वाटायचं हा माणूस आपले पैसे का फुकट घालवतोय, कारण हे माझे हसण्या खेळण्याचे दिवस आहेत, नको नको त्या कोर्सला का पाठवतोय. त्यांचा धाक इतका होता की हे कधी मनातून बोलण्याची हिंमत झाली नाही, म्हणून मी मुकाट्याने जाऊन कोर्सला बसायचो. 12वीत असताना त्यांनी मला एका कोर्सला पाठवलं, जो एक इंटरनॅशनल ट्रेनिंग प्रोग्राम होता आणि इट वॉज अ लिडरशिप ट्रेनिंग कोर्स. आणि तो कोर्स झाल्यानंतर खऱ्या अर्थाने माझ्यात खूप बदल झाले. म्हणजे 7 आठवड्यात माझं व्यक्तिमत्व इतकं बदललं की घरात पाहुणे आल्यानंतर नमस्कार म्हणण्याचा विश्वास नसणारा मी 8व्या आठवड्यात 800 लोकांसमोर सूत्रसंचालन करत होतो. पहिल्या ब्रेकला मला आठवतंय लोकांनी मला मिठी म्हणून म्हणतात की युआर बॉर्न ओरेटर. मीच मनात हसायला लागलो की अरे 2 महिन्यापूर्वी भेटायला पाहिजे होतात, कसला बॉर्न ओरेटर, हॅलो म्हणण्याची हिंमत नव्हती. आणि त्या प्रशिक्षण क्रमानंतर मी आयुष्यातला खरंच पहिला निर्णय घेतला की आपण नोकरी नाही करायची. आणि देन आय डिसाइडेड मला ट्रेनरच व्हायचंय, कारण मला वाटलं की जर 7 आठवड्यात माणूस इतका बदलू शकतो तर माझ्यासारख्या ह्या जगात खूप मुलं असतील, खूप लोक असतील ज्यांना आत्मविश्वासाचा अभाव आहे, तर आपण हेच व्यवसाय म्हणून का निवडू नये. मग मी माझ्या गुरूंकडे गेलो ज्यांनी हा कोर्स कंडक्ट केला होता. त्यांनी अख्ख्या जगात ट्रेनिंग प्रोग्राम्स केले होते. डेल कार्नेगी इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी 28 वर्ष ते कार्यरत होते. त्यांना वर्ल्ड्स बेस्ट ट्रेनरचा अवॉर्ड डेल कार्नेगीने दिला होता. सो आय थॉट ह्यांच्यापेक्षा चांगला गुरु कुठून मिळणार. तर मी म्हणालो सर मला तुमच्यासारखं व्हायचंय, काय करायचं. ते म्हणाले काय नाही, तू माझ्याबरोबर राहा, मी तुला शिकवतो. मग 3 वर्ष मी त्यांच्याबरोबर राहिलो कॉलेजमध्ये असतानाच. आणि 3 वर्षांनंतर ते म्हणाले तू तयार झालायस, तू सुरू कर. असं करून 18व्या वर्षी मी माझी संस्था सुरू केली आणि आय गॉट इन टू दिस प्रोफेशन. इट वॉज डिफिकल्ट बट इट वॉज फन.